सोलापूर शहर शिवसेनेच्या वतीने संपर्क प्रमुख माननीय अनिल कोकळे साहेब, जिल्हा प्रमुख माननीय पुरुषोत्तमजी बर्डे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर एक निवेदन द्यायला आलेलो आहोत. देहू आळंदी येथे जो प्रकार घडलेला आहे, जे निष्पाप वारकऱ्यांवर लाठीचार्ज केला या सरकारनं, त्या सरकारचा निषेध म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. हे सरकार म्हणजे निजामच्या अवलात असलेलं सरकार आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली आम्ही एक आलो आहोत असं म्हणणारे हे लोक निजामच्या अवलादीचे आहेत का असा प्रश्न पडलेला आहे. आम्ही या देशातील कडवट हिंदू आहोत, बाळासाहेब ठाकरेंचे हिंदू आहोत, आणि हिंदूंवर होणारा हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. देहू आळंदीमध्ये जो का प्रकार घडलेला आहे, त्याचा मुख्य कारणीभूत तो तुषार भोसले आहे. त्याला ताबडतोब पोलिसांनी अटक करावी आणि त्याची पूर्ण चौकशी करावी. तो तुषार भोसले वारंवार उद्धव साहेबांच्या विरोधात भुगतो, पण आज तो तुषार भोसले पळून गेलेला आहे. हा नाचा तुषार भोसले, याला त्याची अवकात आम्ही दाखवणार. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काय आहे, येणाऱ्या काळामध्ये या मिंदे सरकारला आम्ही दाखवणार.